नमस्कार, साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात महाराष्ट्रभरातल्या घडामोडींवर. पुसद येथील रहिवासी अमय भोपी या युवकाचा आगळा वेगळा उपक्रम. या अभिनव उपक्रमामध्ये चक्क वृक्षाचा 65 पूर्ती सोहळा केला साजरा. आपण मान्यवरांचा जन्मदिन सोहळा साजरा होताना बघतच असतो, मात्र या युवकानं चक्क वृक्षाचा 65 पूर्ती सोहळा साजरा केलाय. या सोहळ्याच्या माध्यमातून निसर्ग संवर्धनाचा संदेश सर्व नागरिकांमध्ये युवकानं पोचवलाय. पुसद येथील मध्यस्थानी वसंतराव चौक इथे भव्य दिव्य असे वृक्ष असून 1957 सालपासून ते वृक्ष आहेत आणि त्यांचा वाढदिवस म्हणूनच अशा पद्धतीनं साजरा करण्यात आला. मी अमेय उल्हास भोपी, आज तुकामाईंच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून येथे आपण पिंपवृक्षाचा 65 पूर्ती सोहळा केला आहे. हा सोहळा करण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की तरुणाईमध्ये एक संदेश देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि हे जे आज अचाट असं वृक्ष पिंपळाचं जे आपल्यासमोर उभं आहे ते एक संवर्धनाचा उत्तम नमुना आहे. आपण आपण पाहतो की आपण वाढदिवस वगैरे नेहमीच साजरे करतो, पण माझ्या मते हा जो वाढदिवस आहे, आपण पिंपळ वृक्षाचा जो वाढदिवस साजरा केला आहे तो महाराष्ट्रातच नव्हे देशात पहिल्यांदा झालेला आहे. आणि यातून नक्कीच तरुणाईला एक वेगळी एक वेगळा संदेश जाईल निसर्ग संवर्धनाचा. आणि या पिंपळ वृक्षाचा वाढदिवस साजरा करण्याचा एक हेतू हा आहे की यातून निसर्गाप्रती एक वेगळी आस्था निर्माण होईल आणि हा एक खारीचा वाटा असेल निसर्ग संवर्धनाचा. धन्यवाद. रेणुका गावडकर, श्री उल्हास रामबोरुपी यांची ज्येष्ठ कन्या. आणि आज आपण इथे तुकाराम महाराज संस्थान यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलेलो आहे, पण पुण्यतिथी सोहळ्याच्या बरोबर आज इथे पिंपळाच्या वृक्षाची 65 असा एक अभिनव उपक्रम साजरा करण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमाची जी संकल्पना आहे ती माझे बंधू श्री अमेय भोपी यांची आहे. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावून आणि वेगवेगळ्या प्रकारचे रस्त्याच्या कडेने झाडं लावण्याचे काम सर्व सरकार करतात, लोक करतात, सर्व करतात, पण त्याचं संवर्धन, संगोपन आणि त्याचं वृद्धी करण्याचा प्रयत्न कोणी केला जात नाही. झाडं लावले जातात आणि ते तसेच सुकण्यासाठी सोडून दिले जातात. पण जवळपास 65 वर्षांपूर्वी माझे आजोबा श्री रामभाऊ प्रल्हाद गोपी यांनी या पिंपळाच्या वृक्षाचं रोपण केलेलं आहे. पण हा जो पिंपळाचा वृक्ष आहे हा अतिशय डेरेदार आणि विस्तीर्ण झालेला आहे. आज या वृक्षाचा जो सावली आहे त्या सावलीखाली सर्व परिसर असा शांत आणि थंड आणि प्रसन्न वाटेल. तशाच प्रकारे या अशासारखे वृक्ष लावून आणि त्यांचं संगोपन संवर्धन करण्याची जी प्रेरणा आज मिळालेली आहे तशी सर्वांना मिळो आणि सर्वांनी त्याचं पालन करून आपल्या वसुंधरेला हिरवगार आणि निसर्गरम्य करो अशीच मी सर्वांना विनंती करते. साधना न्यूज मराठीसाठी अर्पित कांबळे, यवतमाळ.